नमस्कार मित्रांनो, मी दुर्गेश मकवान. आपल्या सर्वांचं अनअकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा दिवस खूप महत्त्वपूर्ण दिवस आहे. आज गणेश चतुर्थी आहे आणि सर्वांना गणेश चतुर्थीच्या माझ्याकडून आणि संपूर्ण अनअकॅडमीच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, हे संपूर्ण वर्ष आपण बाप्पाच्या आगमनासाठी आतुरतेने वाट बघत असतोय. संपूर्ण एक वर्ष ओलांडून जात असतंय आणि त्यानंतर बाप्पाच्या आगमनासाठी आपण एकदम जोमाने तयारीला लागत असतोय. मित्रांनो, नक्कीच हा बाप्पाच्या आगमनाचा दिवस आणि संपूर्ण गणपतीचा हा जो काही एक उत्सव आहे हा आपण एकदम आनंदाने साजरा करूया आणि सोबतच आपल्या भविष्यातील जे आपले इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, आपले ध्येय आहेत हे गाठण्यासाठी सुद्धा आपण एक नक्कीच मनापासून प्रयत्न करणार आहोत आणि आपण नक्कीच बाप्पाकडे एक झाकडं घालणार की या वर्षी आपण जेवढी मेहनत घेणार त्या मेहनतीला आपल्याला एक चांगलं फळ नक्कीच मिळू दे. सो या स्वरूपामध्ये या संपूर्ण या वर्षामध्ये जे काही तुम्ही अभ्यास करणार आहात मित्रांनो, एकदम मनापासून करा, जोमाने करा आणि येणाऱ्या पुढच्या परीक्षांना सुद्धा एकदम आत्मविश्वासाने आणि धैर्याने सामोरे जा. सो मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्याकडून आणि अनअकॅडमीच्या पूर्ण परिवाराकडून आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सो ऑल ऑफ यू गाईज, लेट्स क्रॅक इट.